नमस्कार, माझं नाव श्रुती विठ्ठल देसाई. मी झरे 2 गावची सरपंच आहे. आज आम्ही महायुतीचे सगळे महिला दोडामार्ग बाजारपेठमध्ये प्रचार करत आहोत माननीय श्री दीपकभाई केसरकर यांच्याबद्दल. आज आपली सरकार बरेच योजना आणून दिलेली आहे. महिलांसाठी काय कामधंदा बिझनेस करायला सबसिडी म्हणा, आणि महिलांसाठी आज 50% सूट आहे प्रवास करण्यासाठी. त्याच्यानंतर वयोश्री योजना आलेल्या आहे. असेच बरेच खूप म्हणजे उज्ज्वला गॅस वगैरे खूप महिलांसाठी भरपूर योजना आज राबवलेल्या आहेत. ही योजना असं सतत राहण्यासाठी आपण आज महायुतीला निवडून द्यायला पाहिजे. माननीय श्री दीपकभाई केसरकर यांना मत घालू भरघोस मताने निवडून आणायला पाहिजे. ही आपली योजना तसंच राहणार आहे. सगळ्यांना विनंती आहे. थँक्यू. मी प्राची प्रकाश चव्हाण. आज रविवारचा बाजार आहे. आम्ही सर्व महिला भाईंसाठी फिरत आहोत आणि बाजारातून भरघोस आम्हाला प्रतिसाद भेटलेला आहे आणि महायुतीच निवडून येणार आणि महायुती निवडून येणार हे निश्चित आहे आणि भाई निवडून येणार हेच निश्चित आहे. नमस्कार, मी नेहा नरेंद्र ठाकूर, भाजप महिला तालुकाध्यक्षा. आज आम्ही येत्या 20 नोव्हेंबर विधानसभा निवडणुकीच्या धर्तीवर दोडामार्ग बाजारपेठेत माननीय दीपकभाई केसरकर यांचा प्रचार करत आहोत. तर महिलांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. आज ज्या लोकांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे त्या तर महिला निश्चितच दीपकभाईंशिवाय त्यांना पर्याय नाही हे बोलत आहेत. आणि अशा प्रकारे सर्व महिलामध्ये जर जास्त असल्यामुळे जास्त आम्ही महिलांनाच हे करत उत्स्फूर्त प्रतिसाद दिसत आहे त्यांचा. त्यामुळे आपले महायुतीचे सरकार निश्चितच येणार यात मात्र शक्य नाही. धन्यवाद. मी आकांक्षा शेटकर, दोडामार्ग BJP महिला कार्यकारिणीमध्ये आहे. तर एकंदर विधानसभा निवडणुकीमध्ये आमचे सगळे 3 उमेदवार आहेत, भाजपा आणि महायुती. तर यामध्ये केसरकर साहेब आहेत आमचे. तर गावागावामध्ये विकासाची कामे भरपूर प्रमाणात त्यांनी केलेली आहेत आणि आम्ही गावामध्ये पण पाहिलो, ज्यावेळी आम्ही गावात गेलो तर त्या ठिकाणी बोललं जातं की दीपकभाई केसरकरांनी भरपूर कामं केलेली आहेत विकासात्मक आणि यापुढे सुद्धा करणार आहेत. तशी ते एक ग्वाही पण देत आहेत आणि ते सगळ्या महिलांना आशा आहे की विकासाची कामे चांगल्या प्रकारे करणार आहेत. आणि आम्ही बाजारपेठेमध्ये जे फिरत होतो तर आम्ही एकंदर लक्षात घेतलं की प्रत्येक महिलांच्या तोंडामध्ये दीपकभाई केसरकरांचं नाव होतं. आम्ही सहज विचारायचो की यावेळी कोण निवडून येणार आहे. तर प्रत्येक महिलांच्या तोंडातनं आपल्याला दीपकभाई केसरकर हे नाव येत होतं. बाकी कुठल्याही उमेदवाराचं नाव येत नव्हतं. याच्यावरून एवढं लक्षात येतं आहे की ह्या सावंतवाडी विधानसभा याच्यामध्ये दीपकभाई केसरकर हेच येणार आहेत. बाकीचे अपक्ष जे आहेत तर त्यांचं कुठे नाव घेतलेलं गेलेलं नाही आमच्याकडनं ते कोण येणार आहेत म्हणून. तर दीपकभाई केसरकर हे येणार आहेत आणि जिल्ह्यामध्ये आमचे दोन्ही राणे साहेब आहेत ते पण निवडून येणार आहे. आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भाजपा आणि शिवसेना युती महायुती हे सगळं आम्ही एकदम विजयी होणार आहोत एवढं सांगून 2 शब्द पूर्ण करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.